आपण आता पाहणार आहोत कशाप्रकारे आपण फोटोशॉपमध्ये CD कवर डिझाईन करू शकतो। तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी न्यू डॉक्युमेंट घ्यायचं आहे। न्यू डॉक्युमेंट घेताना त्या ठिकाणी त्याची साईज आपल्याला घ्यायची आहे, ती आहे 12 सेंटीमीटर हाईट आणि 12 सेंटीमीटर विड्थ। ओके, याप्रमाणे घेतल्यानंतर बाकी असंच असं ठेवून या ठिकाणी ओके म्हणायचं आहे। आता आपल्याकडे CD किंवा DVDची साईज या ठिकाणी मिळालेली आहे। पुढे आपल्याला काय करायचं आहे, इलेक्ट्रिकल मार्कर टूल घ्यायचा आणि या ठिकाणी त्याची साईज टाकायची। 120 mm आपली म्हणजेच 12 सेंटीमीटरची आपली DVD आहे किंवा CD आहे। ओके, आणि इथे सिम्पली क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी आपली DVDचा जो साईज आहे किंवा शेप आहे आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे। ओके, या ठिकाणी आता बऱ्याचदा काय होतं, हा सेंटरला येत नाही। ओके, अशा प्रकारच्या दोन लाईन्स या ठिकाणी दिसल्या की समजून घ्यायचं क्रॉस लाईन रेड कलर किंवा पिंक कलरमध्ये की आपला सेंटरला ऑब्जेक्ट आलेला आहे असा याचा अर्थ होतो। ओके, बऱ्याचदा हे दिसत नाही तर आपण गाईडलाईन्सचा पण वापर करू शकतो। गाईडलाईन्स कशा घ्यायच्या मी सांगतो। या ठिकाणी जायचं, न्यू गाईड म्हणायचं। आता आपली विड्थ जी आहे ही 12 आहे आणि हाईट जी आहे ती 12 आहे। ओके, म्हणजे सेंटर असणार आहे 6 वरती। मग इथे 6 सेंटीमीटरला व्हर्टिकल लाईन घ्यायची। पुन्हा या ठिकाणी न्यू गाईडमध्ये जायचं, हॉरिझॉन्टलला ठिकाणी 6 घेऊन ओके। ओके, आता काय होणार आहे, 6 बाय 6 सेंटीमीटर हाईटला आणि 6 सेंटीमीटर विड्थला या ठिकाणी सेंटरला लाईन आलेल्या आहेत। ओके, टोटल 12 आहे परंतु आपण दोन्हीची हाफ घेतली म्हणून 6 वरती या ठिकाणी सेंटर आलेला आहे। ओके, आता काय करायचं, आपलं जे सिलेक्शन आहे या ठिकाणी या सिलेक्शनला कलर फिल करायचा। परंतु कलर फिल करताना काय करायचं आहे, एक नवीन लेअर या ठिकाणी घ्यायचा आणि नवीन लेअरला या ठिकाणी कलर फिल करण्यासाठी फिलमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला फोरग्राऊंड कलर जो इथे ब्लॅक आहे ना, हा ब्लॅक कलर फिल करायचा आहे। ओके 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 केल्यानंतर अशा प्रकारे हे दिसेल। कंट्रोल D ने हे डिसिलेक्ट करून घ्यायचं आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अजून एक नवीन लेअर घ्यायचा आहे। ओके, नवीन लेअर घेताना तो थोडासा याच्यापेक्षा कमी साईजचा घ्यायचा। ओके, आता या लेअरमध्ये पुन्हा एकदा आपण नवीन या ठिकाणी 120 ऐवजी 118 घेणार आहोत। असं का, तर DVDच्या साईडने थोडी बॉर्डर सोडलेली असते। ओके, ती बॉर्डर आपल्याला शो करायची आहे म्हणून आपण ती 2 mm ची बॉर्डर ठेवली। ओके, आता या ठिकाणी अशा प्रकारे पिंक कलरमध्ये या 2 लाईन्स हायलाईट होतात, याचा अर्थ आपला ऑब्जेक्ट हा सेंटरला आहे। एवढं झाल्यानंतर आपल्याला पुन्हा याला कलर फिल करायचा। ओके, कलर फिल करण्यासाठी आपण काय करणार आहोत, पुन्हा एडिटमध्ये जाणार आहोत आणि फिलमध्ये जायचं आहे। या ठिकाणी फिलमध्ये क्लिक केल्यानंतर आता इथे आपल्याला व्हाईट कलर अप्लाय करायचा आहे जो की आपला बॅकग्राऊंड लेअर आहे या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी ओके करून घ्यायचं। आता अशा प्रकारे या ठिकाणी कलर फिल झाला आहे। कंट्रोल D ने सर्कलचं सिलेक्शन हे कॅन्सल करून घ्यायचं। पुन्हा नवीन लेअर घ्यायचं आपल्याला। नवीन लेअरवरती आपल्याला सेंटरचं या ठिकाणी तर DVDच्या मध्ये एक होल असतं, ते 15 mm होल आपल्याला या ठिकाणी ड्रॉ करायचं आहे। ओके, सो 15 mm या ठिकाणी साईज घ्यायचे आणि क्लिक करायचे। हे सुद्धा या ठिकाणी सेंटरला नेऊन ठेवायचं असं आणि याला सुद्धा कलर फिल करून घ्यायचा आहे अशा प्रकारे फोरग्राऊंड कलर ब्लॅक। ओके, हे झाल्यानंतर याला कंट्रोल D करायचं आहे। ओके, एवढं झाल्यानंतर आपल्याला न्यू लेअर या ठिकाणी घ्यायचं आहे पुन्हा आणि नवीन लेअर या ठिकाणी किंवा न्यू लेअर या ठिकाणी घेतल्यानंतर याची साईज द्यायची आहे 25 mm। ओके, 25 mm कशासाठी, तर याच्या साईडला जो सेफ्टी एरिया होलच्या साईडला सोडलेला असतो ज्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं प्रिंटिंग नसतं, तो हायलाईट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 25 mm ही साईज या ठिकाणी ठेवायची आहे। मी या ठिकाणी क्लिक करतो। ओके, अशा प्रकारे हा सर्कल येईल। आता हा सर्कल अशा प्रकारे इथे आणून ठेवला। ओके, लाईन्स हायलाईट झाल्यात याचा अर्थ हा सेंटरला आला। आता हे झाल्यानंतर याला आपण पुन्हा कलर फिल करून घेणार आहोत। कलर फिल करण्यासाठी फिलमध्ये जायचं आणि या ठिकाणी आपल्याला फोरग्राऊंड कलर फिल करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे हा कलर फिल झाला आहे। ओके, सर्व गोष्टी ह्या वेगवेगळ्या लेअरवरती आल्यात। आता चौथा लेअर जो आहे ना, याची ऑपेसिटी आपण थोडी कमी करून घेऊ 20। ओके, 20 कशासाठी, तर तो फक्त हायलाईट करायला की आपल्याला या ठिकाणी सेफ्टी एरिया सोडला म्हणून। ओके, एवढं झाल्यानंतर आपलं काम आता कंप्लीट झालं। आता काय करायचं, या DVDमध्ये आपल्याला एखादा इमेज प्लेस करायची। ओके, त्यासाठी आपण यूज करणार आहोत क्लिपिंग मास्क। कसं ते पाहूयात आपण। या ठिकाणी जायचं आहे फाईलमध्ये, इथे प्लेस एम्बेडेड म्हणायचं आहे। एक इमेज या ठिकाणी आपल्याला घ्यायची। ओके, एक इमेज आपण घेणार आहोत। आता अशा प्रकारे मी एक HD इमेज इकडे घेतलेली आहे। या HD इमेजला अशा प्रकारे मी इथे अरेंज करून घेतो। ओके, अशा प्रकारे एक HD इमेज मी इकडे घेतलेली आहे। हे झाल्यानंतर इकडे ओके म्हणायचं आहे। ओके,
आता काय करायचं, ही इमेज इथे लेअरमध्ये आपल्याला दिसते, या लेअरला सिलेक्ट करायचं आणि नंबर 2 लेअरच्या वरती म्हणजे व्हाईट लेअर जो आहे याच्यावरती आणून इथे ठेवायचा. याला या ठिकाणी आल्यानंतर याला राईट क्लिक करायचं आणि राईट क्लिक करून या ठिकाणी म्हणायचं आहे क्रिएट क्लिपिंग मास्क. ओके, अशा प्रकारे ऑटोमॅटिकली तुमचा जो इमेज आहे तो इमेज जी आहे ती त्या DVDमध्ये फिल होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपली या ठिकाणी इमेज तयार होते. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये टेक्स्ट इन्सर्ट करणार आहोत जे की आपण टायटल टेक्स्ट म्हणतो. तर या ठिकाणी टेक्स्ट घ्यायचं आहे. हे टेक्स्ट घेतल्यानंतर या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे आपल्याला आणि टायटल टेक्स्टला या ठिकाणी आपण जी विड्थ किंवा हाईट किंवा जी काही साईज असणार आहे टेक्स्टची ती देणार आहोत. या ठिकाणी आपण सांगू शकतो DVD अल्बम वॉट एव्हर यू वॉन्ट या ठिकाणी तुम्ही टाकू शकता तुमचं जे काही या ठिकाणी नाव तुम्हाला द्यायचं असेल ते. आणि हे झाल्यानंतर ओके करायचं. ओके, सो अशा प्रकारे आपण या ठिकाणी तयार करू शकतो. हे झाल्यानंतर यालासुद्धा आपण डिझाईन्स ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन काही नावं देऊ शकतो जे आपल्याला हवे त्याच्याप्रमाणे. ओके, याप्रमाणे आपण एम्बॉस करू शकतो याला. सो अशा प्रकारे ओके, सो याप्रमाणे आपण अशा प्रकारे DVD या ठिकाणी तयार करू शकतो किंवा DVDचं डिझाईन या ठिकाणी तयार करू शकतो. ओके, सो जे काही तुमचं डिझाईन असेल अशा प्रकारे आपल्याला DVDमध्ये प्लेस करता येतं. सो आणि यानंतर ज्यावेळेस हे प्रिंटिंग होतं त्यावेळेस हा जो राहिलेला एरिया आहे व्हाईट एरिया याला या ठिकाणी कट केलं जातं. ओके, अजून ह्याच्यामध्ये आपण चेंजेस असे करू शकतो, आपल्या इमेजला सिलेक्ट करू शकतो आपण आणि इमेजला याच्या पाठीमागे अशी मूव्ह करू शकतो. ओके, जसं आपल्याला डिझाईन हवं आहे त्याप्रमाणे आपण हे घेऊ शकतो. तुम्हाला वाटलं की हे ब्लॅकमध्ये खराब दिसतंय त्याला व्हाईट करायचं तेही तुम्ही करू शकता. नंबर 4 आणि नंबर 3 लेयर्स जे आहेत ह्याच्यामध्ये आपण चेंजेस करू शकतो. ओके, नंबर 4ला आपण जर सिलेक्ट केलं तर ह्या नंबर 3 लेअरला किंवा 4 लेअरला ज्याला तुम्ही सिलेक्ट कराल त्याच्यामध्ये आपल्याला कलर फिल करता येतो. ओके, सो तेही आपल्याला या ठिकाणी करता येतं. म्हणजे तुम्हाला व्हाईट कलर करायचा असेल याला तर तोही आपण या ठिकाणी करू शकतो. जसं की सिलेक्शन घेऊनही आपण ते करू शकतो. या ठिकाणी सिलेक्शन टूल आहे. ओके, क्विक सिलेक्शन टूल आपण नंबर 4ला सिलेक्ट करून या ठिकाणी करू शकतो. ओके, ह्याच्यामध्ये आता सिलेक्शन झाल्यानंतर आपण याला कलर फिल करू शकतो. एडिटमधून फिल कलर म्हणायचं आणि बॅकग्राऊंड कलर या ठिकाणी अप्लाय करायचा. अशा प्रकारे व्हाईट कलर आला. आता याला हाईड करून घ्यायचं आहे आणि जो दुसरा 3 नंबरचा लेअर आहे याला सिलेक्शन करायचं आहे. यालाही सेम त्याचप्रमाणे कलर फिल करायचा आहे. ओके, बॅकग्राऊंड कलर ओके, यालाही व्हाईट कलर अप्लाय झाला. आता कंट्रोल Dने सिलेक्शन कॅन्सल करून घ्यायचं आहे आणि दोन्ही लेअर शो करून घ्यायचे. आता अशा प्रकारे हे आपलं जे सिलेक्शन आहे हे व्हाईट कलरमध्ये या ठिकाणी दिसणार आहे. ओके, सो अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी CD DVDचे डिझाईन्स या ठिकाणी करून तयार करू शकतो.